नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. वैभववाडीतील गोळीबाराचा गुंता वाढला. आमदार निलेश राणेंचा शब्द, तहसीलवासियांचं आंदोलन थांबलं. आणि स्वयंपाकघरात शिरला बिबट्या. आता पाहूया सविस्तर बातम्या. शिकारीसाठी गेलेल्या तरुणाचा बंदुकीची गोळी लागून मृत्यू झालाय. हा प्रकार वैभववाडी तालुक्यातील आचिरणे घाणेगडवाडी इथं घडला. यामध्ये 31 वर्षीय सागर सुरेश पोटळे याचा मृत्यू झालाय, तर 27 वर्षीय कृष्णा सुरेश कातकर हा गंभीर जखमी झालाय. या घटनेनंतर तालुका हादरलाय. पोलिसांनी याचा जलद गतीने तपास सुरू केलाय. याबाबतची अधिक माहिती देत आहेत आमचे वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंखे. वैभववाडी तालुक्याला हादरवून टाकणारी घटना ही मंगळवारी रात्री घडलेली आहे. शिकारीसाठी गेलेल्या एका तरुणाचा गोळी लागून मृत्यू झालेला आहे. ही घटना जी आहे ती आचिरणे घाणेगड येथे घडलेली आहे, जिथे कुर्ली धरणाचा जो कालवा जातो त्या कालव्याच्या शेजारीच ही घटना घडलेली आहे. आणि या घटनेनंतर वैभववाडी पोलीस स्थानकात माहिती मिळाल्याच्या नंतर वैभववाडी पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक मनोज सोनवलकर आणि त्यांचं पथक हे मध्यरात्री या घटनास्थळी पोहोचलेले. आपण आता थेट या घटनास्थळीच आहोत आणि या घटनास्थळी आपण जर बघितलं तर माझ्या मागच्याच बाजूला ही जी घटना आहे ती घडलेली आहे. आणि या घटनेमध्ये जर आपण बघितलं तर सागर सुरेश पोटळे हा 31 वर्षाचा तरुण आहे, तो हा मयत झालेला आहे. त्याच्या मानेजवळ ही गोळी लागलेली आहे. त्याबरोबर त्याच्यासोबत असलेला कृष्णा सुरेश कातकर 27 वर्षाचा तरुण आहे, तो जखमी झालेला आहे. त्याच्यावरती कणकवली येथे उपचार सुरू आहेत. हे दोघे तरुण मंगळवारी रात्री 9च्या सुमारास शिकारीसाठी आले होते आणि ह्याच ठिकाणी हे शिकारीसाठी बसलेले होते आणि त्या दरम्यान ही घटना घडलेली आहे असं प्राथमिक माहितीत स्पष्ट होत आहे. मात्र नेमकं ही घटना काय आहे हे अधिक पोलीस तपासातच स्पष्ट होणार आहे. त्या घटनेनंतर जर आपण पाहिलं तर स्वतः पोलीस अधीक्षक मोहन दहीकर ह्याच घटनास्थळी सकाळी दाखल झाले होते. त्याचबरोबर पहाटे अतिरिक्त पोलीस अधीक्षक नवमी साटम या देखील येथे आलेल्या होत्या. स्थानिक गुन्हा अन्वेषण पथक देखील या घटनास्थळी येऊन गेलेलं आहे. त्यांच्याकडूनही तपास सुरू झालेला आहे. त्याचबरोबर आपण बघितलं तर फॉरेन्सिक टीम होतं, शॉन पथक हे देखील घटनास्थळी आलेलं आहे. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस प्रशासनाने तपासाची जी चक्रे आहेत ती फिरवलेली आहेत. नेमका हा घात आहे, अपघात आहेत, हे पोलीस तपासात निष्पन्न होणार आहेत. मात्र या घटनेचं गांभीर्य घेऊन पोलिसांनी जर आपण पाहिलं तर मंगळवारी रात्रीपासूनच अगदी या ठिकाणी ठाण मांडून प्रत्येक गोष्टीचं म्हणजे ज्या या स्पॉटवरती भेटलेल्या ज्या वस्तू आहेत त्या ताब्यात घेतलेल्या आहेत आणि त्या दृष्टीने तपास सुरू केलेला आहे. तुर्तास इथेच थांबूया. या घटनेबाबतची अधिक माहिती मिळवण्यासाठी पाहत राहा कोकणचं महा चॅनल कोकणसाद लाईव्ह. वेंगुर्ला तालुक्यातील दाबोली कोऱ्याचीवाडी इथं जखमी अवस्थेत तसेच अत्यंत आजारी असलेल्या बिबट्या येथील विवेक जोशी यांच्या स्वयंपाकघरात शिरला. या बिबट्याला वन विभागामार्फत रेस्क्यू करून वैद्यकीय उपचारासाठी नेण्यात आलं. मला सकाळी बागांमध्ये कोराच्या बागांमध्ये मला जो झोपलेला तिथे मला तो दिसला, बागांमध्ये तो दिसला. मी घरी थोडा फोन लाईव्ह करतो, तिकडून तो नाहीसा झाला, तो कुठे गेला, मला तो कुठे पळाला असणार म्हणून बागेत मी कामाला गेलो.
आम्हाला येऊन बायकून उभा थांबले, गोट्यात आमच्या वाघ आला, वासरांना खातो. आम्ही बागेतून धावत घरी आलो, तो गोट्यात वाघ आमच्या वासरांना खायला लागला. आम्ही लगेच काठी घेऊन त्याला बाहेर काढला. तो बायको दरवाजाला पण डायरेक्ट तो आमच्या घरामध्ये घुसला. तो वासरांना आमच्या 2-3 वासरांना जरा ते नाही केलं, फासळलं. हा बागेत होता दिसला मला सकाळी 7 वाजता. सकाळी 7 वाजता तुमच्या बागेत होता होय आणि तिथून तो गोट्यात आला. गोट्यात आला. आणि तुम्ही ज्यावेळी त्याला हकलवण्याचा प्रयत्न केला त्यावेळी तो आम्ही आमच्या घरात गेलो. घरात गेला आणि आता तो घरात जखमी अवस्थेत आहे. हा ते आम्ही काय औषध बघितलं नाही काय झालं, म्हणजे काय त्याला आहे काय तरी. तुमचं नाव कसं? विवेक गुरुनाथ जोशी. विवेक. इकडेसून दिसतात. श्रीराम वाचन मंदिर आणि क्रीडा भुवन सावंतवाडी आणि सावंतवाडी सहकारी पतपेढी यांच्या संयुक्त विद्यमानं स्वातंत्र्य सैनिक जानंद मटकर व्याख्यानमाला 7 एप्रिल ते शनिवारी 11 एप्रिल या कालावधीत आयोजित करण्यात आली असून याला प्रारंभ करण्यात आलाय. व्याख्यानमालेचं यंदाचं 22वं वर्ष असून या व्याख्यानमालेचं उद्घाटन सामाजिक कार्यकर्त्या कमलताई परुळेकर यांच्या हस्ते करण्यात आलंय. तसेच जाहीर करण्यात आलेल्या विविध पुरस्कारांचं वितरण या निमित्तानं करण्यात आलं. पुढील 4 दिवस विविध विषयांवर मान्यवरांची व्याख्यानं इथं होणार आहे. जयानंद मटकर व्याख्यानमालेचं औचित्य साधून दरवर्षी काही पुरस्कार जाहीर केले जातात. यंदाचा मटकर स्मृती पुरस्कार ओणी राजापूर येथील वात्सल्य मंदिरचे संस्थापक डॉक्टर महेंद्र मोहन यांना प्रदान करण्यात आला. सामाजिक कार्यकर्त्या कमलताई परुळेकर यांच्या हस्ते हा पुरस्कार वितरित करण्यात आला. यावेळी बांदा येथील मनोविकार तज्ञ डॉक्टर रुपेश पाटकर यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच प्राचार्य अल्ताफ खान उत्कृष्ट वाचक पुरस्कार कवी मधुकर मातोंडकर, प्राध्यापक पांडुरंग येजरे कार्यकर्ता पुरस्कार सावंतवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते जयंत बरेगार, तर प्राध्यापक मिलिंद भोसले स्मृती ग्रंथालय वाचक पुरस्कार सावंतवाडी एज्युकेशन सोसायटीच्या संचालिका राजश्री टिपणीस यांना प्रदान करण्यात आला.
तसेच बॅरिस्टर नाथपै सेवांगण मालवणचा जीवन गौरव पुरस्कार डॉक्टर महेंद्र मोहन यांना यावेळी प्रदान करण्यात आला। यावेळी व्यासपीठावर नाथपै सेवांगणचे कार्याध्यक्ष पद्मनाभ शिरोडकर, डॉक्टर रुपेश पाटकर, श्रीराम वाचन मंदिराचे अध्यक्ष प्रसाद पावसकर, कार्यवाह रमेश बोंद्रे, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट संदीप निंबाळकर उपस्थित होते। वेंगुर्ला तालुक्यातील दाभोली येथील विवेक जोशी यांच्या स्वयंपाकघरात जखमी अवस्थेत आश्रयासाठी शिरलेल्या बिबट्याला वन विभागानं जेरबंद केलं। त्याच्यावर अधिक उपचार करून 3 दिवस वैद्यकीय निरीक्षणाखाली ठेवण्यात येणार असून यानंतर वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सल्ल्यानुसार नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार असल्याची माहिती वन विभागाकडून देण्यात आली आहे। एकदम घाबरले। सकाळी 9:30च्या सुमारास दाभोली पुराच्यावाडी येथून जोशी कुटुंबीय यांच्या घरामध्ये विवेक जोशी यांच्या घरामध्ये वन्यप्राणी बिबट आल्याचे आम्हाला समजले। त्यावरून आम्ही मान्य वन क्षेत्रपाल कुडाळ, माननीय सहाय्यक वन संरक्षक लाडसाहेब यांच्या नेतृत्वात आपण जागेवर आणि आरटी टीमसह जागेवर पोहोचलो। जागेवर पाहिला असता एक जखमी अवस्थेत बिबट्या, जखमी म्हणजे त्याच्या मानेच्या वरच्या बाजूला तारेनं लागलेलं होतं, जखम झाली होती आणि त्याच्यामध्ये थोडेसे जखम थोडीशी चिघळल्यामुळे तो आश्रयाच्यासाठी म्हणून जनावरांच्या गोऱ्याच्या कोठ्यात आला आणि तिथून लोकांचा वावर पाहिल्यामुळे तो थोडासा तिथं जवळ असलेल्या विवेक जोशी नामक व्यक्तींच्या घरामध्ये शिरला। तिथं त्याने कुणावरही हल्ला वगैरे केला नाही। आरटी टीम आणि बाकीच्या वतीनं आपण त्याला लवकर रेस्क्यू केला आणि पुढील उपचारासाठी वेंगुर्ला तालुक्याच्या पशुवैद्यकीय कार्यालयात दवाखान्यात आणण्यात आलं। त्या ठिकाणी डॉक्टर जाधव, डॉक्टर चव्हाण आणि बाकीचे डॉक्टरांनी त्याच्यावर उपचार केले। सध्या त्याची प्रकृती स्थिर आहे। वन्यप्राणी हा जखमी असल्यामुळे आश्रयासाठी त्यामध्ये गेलेला आहे, त्याने कुठल्याही प्रकारचा हल्ला केलेला नाही। त्यामुळे आपल्याला सर्वांना आव्हान राहील की असा कोणताही वन्यप्राणी आपल्याला आढळला किंवा दिसला किंवा कोणत्याही गोष्ट झाली तर वन विभागाला तात्काळ सहकार्य करून फोन करून सहकार्य करावे, जेणेकरून आमच्यावर उपचार लवकरात करता येईल। आता पुढे त्याच्यावर उपचार झाल्यानंतर काय कार्यवाही? त्याच्यावर सध्या आपल्याला पुढील 3 दिवस आपण त्याला आपल्या निरीक्षणाखाली डॉक्टरांच्या आणि वन विभागाच्या निरीक्षणाखाली ठेवतोय आहोत। त्यानंतर त्याची तब्येत ठीक झाल्यानंतर डॉक्टरांच्या सल्ल्याने त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार आहे। खासदार नारायण राणे यांचा 74वा वाढदिवस 10 एप्रिलला होतोय। या निमित्तानं पुढील वाढदिवसापर्यंत अमृत महोत्सवी पदार्पण वर्ष साजरा करण्याचा निर्णय सिंधुदुर्ग भाजपनं घेतलाय। तर वाढदिवसानिमित्त 10 एप्रिलला सायंकाळी 6 वाजता कणकवली येथील उपजिल्हा रुग्णालयासमोरील मैदानावर भव्य सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय। यावेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, मंत्री उदय सामंत यांच्यासह अनेक मंत्री, आमदार उपस्थित राहणार असल्याची माहिती भाजपचे प्रदेशाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी दिली। वाढदिवसाला प्रसिद्ध सिने अभिनेते संजय दत्त उपस्थित राहणार असून सोहळ्यानंतर प्रसिद्ध पार्श्वगायक सोनू निगम यांची लाईव्ह कॉन्सर्ट कोकणवासियांना बघायला मिळणार असल्याचं देखील सावंत यांनी सांगितलंय। ते लोकनेते सन्माननीय नारायणराव राणे साहेब यांचा 74वा वाढदिवस आपण साजरा करतोय। हा वाढदिवस 74वा आहे, याचा अर्थ अमृत महोत्सवी वर्षामध्ये ते प्रवेश करत आहेत आणि त्या अनुषंगाने 74व्या वाढदिवसा दिवशी आपण अमृत महोत्सव वर्षात पदार्पण अशा पद्धतीचा एक सोहळा पण त्यापासून आपण सुरुवात करणार आहोत आणि येतं वर्षभर म्हणजे 10 एप्रिल 2027ला जो 75वा वाढदिवस असेल, अमृत महोत्सवी वाढदिवस असेल, तिथपर्यंत संपूर्ण जिल्हाभर किंबहुना त्यांच्या संपूर्ण मतदारसंघामध्ये आपण सगळीच मंडळी मिळून, सर्व पक्षीय मंडळी, साहेबांचे राणेप्रेमी, हितचिंतक आणि या सगळ्या जिल्ह्याच्या किंवा कोकणच्या विकासामध्ये साथ देणारी मंडळी, या सगळ्यांना घेऊन आपण वर्षभर विविध कार्यक्रम आपण राबवणार आहोत।
त्यामुळे परवा 10 तारीखला कणकवलीच्या जिल्हा रुग्णालय, जिल्हा उपरुग्णालयाच्या समोरचं आपलं जे पटांगण आहे तिथे भव्य दिव्य असा सोहळा सायंकाळी 6 वाजता आपण आयोजित केलेला आहे. 74वा वाढदिवस आणि मी जसं मगाशी म्हणालो तसं अमृत महोत्सवी वर्ष पदार्पण असं त्या सोहळ्याचं स्वरूप आहे. आणि या सोहळ्यासाठी मुद्दाम म्हणून महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब, त्याचप्रमाणे प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, उदयजी सामंत असतील आणि अनेक मंत्रिमंडळातले, राज्य मंत्रिमंडळातले मंत्री, आमदार आणि विविध क्षेत्रातली मान्यवर मंडळी त्या दिवशी उपस्थित राहणार आहेत आणि साहेबांना शुभेच्छा प्रदानाचे कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक 2-3 विषय आपण अभिनव पद्धतीने घेतलेले आहेत. एक म्हणजे राणेसाहेबांच्या वाढदिवसा दिवशी जी काही सर्वपक्षीय कार्यकर्ता असतील, सामाजिक क्षेत्रात काम करणारी मंडळी असतील, हितचिंतक असतील, या सगळ्यांना एक आवाहन आम्ही करतोय की साहेबांच्या भेटीसाठी येताना पुष्पगुच्छ किंवा कुठली दुसरी भेटवस्तू न आणता साहेबांसाठी एक पुस्तक, किमान एक पुस्तक भेट म्हणून त्यांनी आणावं. त्यासाठी आपण एक वेगळी व्यवस्था केलेली आहे की प्रवेशद्वाराकडे तेच ते पुस्तक स्वीकारलं जाईल, त्याची नोंद केली जाईल आणि साधारणतः असा हजारो पुस्तकांचा संकलित करण्याचा अभिनव असा उपक्रम जो बहुधा महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच आपण करतोय. आणि ही सगळी पुस्तकं ज्यावेळी जमा होतील तेव्हा त्याचं सॉर्टिंग केलं जाईल आणि जिल्ह्यातल्या ग्रंथालयांना ती उपलब्ध करून दिली जातील. म्हणजे अशा अर्थाने की वाढदिवसाच्या निमित्ताने का होईना पण सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या वाचक चळवळीला एक वृद्धिंगत करण्याचा एक प्रयत्न सगळ्यांच्या कल्पनेतनं आलेला आहे. आपण तसं निमंत्रण पत्रिका असेल किंवा आवाहन करतोय, पण तुम्ही पत्रकार मित्रांनी यामध्ये थोडं विशेष लक्ष दिलं पाहिजे की या गोष्टीचं थोडं जनतेपर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचेल, कारण हा अभिनव असा एक उपक्रम आहे आणि त्यामुळे तुम्ही त्याला जरा एक विशेष प्रसिद्धी द्यावी आणि जेणेकरून हा उपक्रम आहे तो यशस्वी करावा, असा एक त्यातला महत्त्वाचा विषय आहे. दुसरा त्यातला एक विषय आहे की राणेसाहेबांचा वाढदिवस म्हटलं की पक्षीय कार्यकर्ते किंवा असं इतक्यापुरता तो मर्यादित नसतो. तर राणेसाहेब संपूर्ण कोकणाचे नेते आहेत, सगळ्यांचं प्रेरणास्थान आहे, आदरस्थान आहे. त्यामुळे समाजातली अनेक मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. यावर्षी ती मंडळी उपस्थित राहतील, पण आम्ही आमच्या सगळ्या नियोजन जे करताना एक आपण केलं आहे की त्यांच्यासाठी काही विशेष एक निमंत्रण अशा सगळ्या समाजातल्या मंडळींसाठी जाईल आणि ती सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहतील. त्यांच्यासाठी आसनाची एक विशेष व्यवस्था, बैठक व्यवस्था त्यांच्यासाठी केलेली आहे. आम्ही तर त्यांना निमंत्रण देऊ, पण तुमच्या माध्यमातून सुद्धा हा थोडासा विषय समाजापर्यंत गेला पाहिजे असं मला वाटतं. तर अशा पद्धतीने 74वा वाढदिवस 2 दिवसावर आहे. 10 तारीख आपल्या जिल्हा उपरुग्णालयाच्या समोरचं पटांगण संध्याकाळी ठीक 6 वाजता, कारण या सगळ्या कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवर मंडळी आहेत, सगळ्यांचे प्रोटोकॉल आहेत, त्यामुळे कार्यक्रम ठीक 6 वाजताच चालू होईल. आणि तो कार्यक्रम संपल्यानंतर या सगळ्या कार्यक्रमासाठी 2 विशेष सेलिब्रिटीसुद्धा उपस्थित राहणार आहेत. एक आहेत प्रसिद्ध अभिनेते संजय दत्त आणि दुसरं सोनू निगम जे प्रसिद्ध गायक आहेत. हा सगळा कार्यक्रम संपल्यानंतर लगेचच सोनू निगमचा लाईव्ह कॉन्सर्ट हा जो कार्यक्रम आहे तर तो त्यानंतर या सगळ्या वाढदिवसाच्या कार्यक्रमानंतर संपन्न होईल. तरी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यातील साहेबांच्या सगळ्या मतदारसंघातील सगळ्याच नागरिकांना माझं एक आव्हान आहे की अमृत महोत्सवी वर्ष पदार्पणाचा जो हा सोहळा संपन्न होणार आहे मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये, तर त्या सोहळ्यामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावं, साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आणि हा कार्यक्रम यशस्वी करावा असं एक आव्हान आम्ही सगळ्यांच्या वतीने सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सर्वच मान्यवरांच्या वतीने करतोय. पण आपण गेलो तर आपल्याला त्या ठिकाणी आसन व्यवस्था असेल की नाही अशी शंका आहे. डॉक्टर्स आहेत, वकील्स आहेत,
काही कॉलेजचे प्राचार्य आहेत, प्राध्यापक आहेत, अशी अनेक मंडळी, काही लेखक आहेत आणि मोठी काही एखाद्या आपल्या पक्षाचं नाही आहे, म्हणजे भारतीय जनता पार्टी शिवसेनेचे नाही आहेत, अन्य पक्षाचे आहेत, अशा सगळ्यांसाठीचा कार्यक्रम, कुठेही पक्षीय बॅनर नाही आहे ना त्यांना. अशानं मुद्दाम विशेष निमंत्रण आहेत, काही माजी आमदार आहेत, पक्षाचेच नाही आहेत भारतीय जनता पार्टी शिवसेने, अशांना विशेष व्यवस्था म्हणून त्यांना एक सन्मानाने त्यांना बोलवणं आणि त्यांना तिथे बसण्याची वेगळी व्यवस्था करणं, हा त्या मागचा उद्देश आहे. हा सर्वसमावेशक सर्वव्यापी असा एक कार्यक्रम हवा वर्षभराचा. एक 5-6 प्रकाशकांना आपण त्या ठिकाणी स्टॉल लावायला सांगितले आहेत आणि नुसतं म्हणजे प्रत्येकाला असं वाटणार की आपल्याला राणेसाहेबांना जाऊन पुष्पगुच्छ पुस्तक स्वतः द्यायचं आहे. त्या ठिकाणी 3 सेल्फी पॉईंट असणार आहेत. म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी फोटोग्राफर असणार आहे, तुम्ही त्या पुस्तकाबरोबर तुम्ही तिथे फोटो काढला की तो फोटो QR कोडवर स्कॅन होईल आणि तो स्कॅन केलेला फोटो QR कोड स्कॅन केल्यानंतर तो फोटो तुम्हाला राणेसाहेबांबरोबर राणेसाहेबांना पुस्तक देतानाचा फोटो अशा पद्धतीने तुम्हाला तो दिसणार आहे. त्यामुळे आमची कल्पना आहे 5-6 हजार लोकांना राणेसाहेबांना शुभेच्छा देण्याचं समाधान या निमित्ताने मिळेल. नाहीतर ती गर्दी होते, पुष्पगुच्छ आणतो, पुष्पगुच्छ त्या ठिकाणी स्टेजवर पडून राहतात, केक पडून राहतो. असं न होता ती पुस्तकं जी आहेत त्यांनी त्याचं नाव सुद्धा राहील त्यातनं, कोणी कुठलं पुस्तक दिलंय आणि त्या पुस्तकामुळे त्याचा एक विशेष सन्मान, नीट सन्मान त्या निमित्ताने होईल. मच्छीमार हे किनारपट्टीचे मालक आहेत, त्यांची बांधकामं नियमित करण्यासाठी आपले प्रयत्न असल्याचं आमदार निलेश राणे यांनी म्हटलंय. वायरी तारकर्ली ही जी लाईन आहे, मी तुम्हाला ते पाहिजे सगळं मॅपवर समजवतो. ही जी लाईन आहे ही ज्याला HDA लाईन म्हणतात, जे कंप्लेनंट होते फुले म्हणून, त्यांनी काय मागणी केली ग्रीन ट्रिब्युनलकडे की ह्याचा रिसर्वे व्हावा. त्यांनी डायरेक्ट तक्रार केली नाही, तक्रार अशी केली की रिसर्वे व्हावा. रिसर्वे मध्ये त्यांनाही माहिती आहे काही लोक पुढे आलेली आहेत, काही प्रमाणाच्या एकदम थोडं 10-10 फुटांनी पुढे आले, पण ते नियमात आपण बसवू शकतो, कुठेही त्याच्यामध्ये गडबड नाही. ते कसं बसवायचं, 1991 ची लाईन पकडायची, 2011 ची लाईन पकडायची आणि ह्यांना रिलीफ द्यायची किंवा त्यांच्या मालकी हक्काच्या जमिनी त्यांना परत द्यायचे, जसं कोलीवाड्यांना दिले आहे, मुंबईवाल्यांना दिले, मुंबईच्या CRZ मध्ये दिलेले आहे. तसंच आमच्या कोकणाच्या, आमच्या सिंधुदुर्गातल्या किनारपट्टीला द्यावं ही आमची मागणी आहे. हे आम्ही बावनकुळे साहेबांना पण सांगितलेले, सभागृहातून सांगितले, ते त्यांना मान्य आहे. म्हणजे एका बाजूने आपण त्यांना नियमित करतो आणि दुसऱ्या बाजूने आपण त्यांना मालक करतो, म्हणजे टांगती तलवार कुठलीच राहणार नाही आयुष्यभरासाठी. हे प्रयत्न अगोदर खोदसाहेब कधीच झाले नाही, आपण करतो, कारण का आपल्याला आपला प्रामाणिक अशी इच्छा आहे की गावित समाज आणि भंडारी समाज ह्या जमिनीच्या कुठल्याही शासनाच्या वादामध्ये भरडला जाता कामा नये. तो मालक राहायला पाहिजे, तो किनारपट्टीचा मालक आहे आणि तो मालकच राहायला पाहिजे, ही आमची भावना आहे. आणि तसंच आम्ही काम करतोय. जी लाईन आता ओढली गेली आहे, ग्रीन ट्रिब्युनलची वारंवार नोटिसेस आतापासून नाही, उद्धव ठाकरे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हाही काही नोटिसेस आल्या, त्याच्या अगोदर 2014 आणि 19च्या मध्ये पण काही नोटिसेस आल्या. त्या नोटिसेसला कधी उत्तरच गेलं नाही, ज्या पद्धतीचं उत्तर जायला पाहिजे होतं. हे मालक आहेत हे कधीतरी शासनाला सांगितलं पाहिजे होतं, हे कधी सांगितलं गेलं नाही साहेब. 10 वर्ष हे मच्छीमार आमचे मालक आहेत किनारपट्टीचे, हे सांगायला जे धाडस लागतं ते माझ्या आमदारांनी दाखवलं नाही. म्हणून आज ही सगळी प्रक्रिया शासनाच्या मान्यतेने आम्ही मच्छीमारांना ही जमीन रेग्युलराइज करून देणार, म्हणजे त्यांचा मालकी हक्क झाला. परत त्यांना कुठल्याच नोटिसेस डिस्टर्ब करू शकत. आता काही हॉटेलवाले ते काही प्रमाणामध्ये हे करतायत, म्हणजे त्या लाईनीचं उल्लंघन होतंय, तेही कसं दुरुस्त करून देता येईल. कारण का मुंबईला ऑलरेडी CRZ मध्ये मोठी परवानगी मिळालेली आहे, मुंबईला रिलॅक्सेशन मिळालंय CRZ मधून, तर त्याचाच रेफरन्स, त्याचाच धागा पकडून आमच्या किनारपट्टीने काय कोणाचं वाईट केलंय. जर तुम्ही मुंबईला देऊ शकता मुंबईच्या मच्छीमारांसाठी, तर आमच्या मच्छीमारांना का नाही. बावनकुळे साहेब कन्व्हिन्स आहेत, फिशरीज डिपार्टमेंट, पालकमंत्री पॉझिटिव्ह आहेत, सगळे विषय आता शासनालाही कळले की इकडे मच्छीमारांना आपण डिस्टर्ब करायचं नाही, त्यांना आपण मालक आहे तर त्यांना मालकच ठेवलं पाहिजे, हे आपण तिथपर्यंत आणलंय. आता येणाऱ्या प्रोसिजर मध्ये 20-30% जे नियमित करण्यासाठी जे काही टेक्निकल मुद्दे आहेत ते पण प्रशासनाकडून आम्ही दुरुस्त करून आम्ही ते देणार.
मागील 10 वर्षात माजी आमदार वैभव नाईकांनी मच्छीमारांसाठी काय केलं ते सांगावं आणि नंतर खुशाल मोर्चा काढावा असं आव्हान आमदार निलेश राणेंनी दिलंय. जे आमदाराचं काम असतं प्रशासकीय मान्यतापर्यंतच ते सगळी पूर्ण झाली. त्याच्या पलीकडे जर ठेकेदार मस्ती करत असेल तर त्याला पण धडा शिकू. आपल्याला कोणाला सोडायचं नाही. ते आपण आताही ते अधिकारी होते तिकडे, त्यांना पण मी सांगितलं आता जिथे बंधाराचे स्पॉट पूर्ण झाले ते लोकांना समजून सांगा कसे आहेत ते, आणि जिथे राहिले ते आता तुम्हाला दाखवतो आम्ही कसे आहेत ते सगळ्या अधिकाऱ्यांनी तिकडे बोलवले. बघा मागच्या 10 वर्षामध्ये जे झालं नाही म्हणून तर आपण नेहमी म्हणतो की बॅकलॉग भरून काढायचं. आताही माझ्यावर नको नको ते टीका करत चाललेत, मला काही फरक पडत नाही. मी त्यांना शुभेच्छाच देत आलेलो अजूनपर्यंत माझे आमदार. आता त्यांना माझ्यावर फक्त जेलेसी म्हणूनच ते माझ्याकडे बघतात. मी त्यांना कधी गिनती पण घेत नाही त्यांची. कधी म्हणजे जाऊ दे आता माणूस पडला आहे तर कुठेतरी मन दुखत असेल त्यांचं म्हणून ते माझ्यावर टीका करत असतील. पण ते टीका करू दे, मला अजिबात ते माझ्यावर टीका करतात त्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही. लोकशाहीमध्ये त्यांचा तो अधिकार आहे. पण बौद्धिक काहीतरी त्यांनी तुम्ही काय दिलं मागच्या 10 वर्षामध्ये हे पण कधीतरी सांगितलं पाहिजे. हा जो तळाशीचा विषय असेल, किनारपट्टीचा विषय हा मागच्या 10 वर्षात का सुटला नाही? CRZ विषय मागच्या 10 वर्षामध्ये का सुटला नाही? आम्ही जर म्हणतो आम्ही 70% मच्छीमारांच्या जमिनी रेग्युलराईज करून देऊ म्हणजे आम्ही 100% देणार. आजपर्यंत रेग्युलराईज हा विषय का नाही नियमित करून दिला? मला त्याच्यामध्ये काय पडायचं नाही, लक्षात घ्या. आता पण 10 तारखेला मला वाटतं मत्स्य विभागावर कुठेतरी ते मोर्चा काढतायत. आता 10 तारीखच कशी निवडली मी तुम्हाला सांगतो. म्हणजे माणसाचं मन किती लहान आहे. 10 तारीख हे आमच्या राणे साहेबांचा वाढदिवस आणि कुठेतरी गालबोट लागावा म्हणून तो दिवस निवडला. म्हणून माणसाची मनं किती लहान आहेत. ते काय विकास करणार हो? काय लोकांच्या बद्दल ते लोक त्यांना राणेंबद्दल एवढा आकस आहे की त्यांना दुसरं काही दिसतच नाही. त्यांना मतदारसंघ दिसत नाही, पॉझिटिव्ह कुठली बातमी दिसत नाही. आता फिशरीजचा जो विषय आहे मी तोही माहिती काढली. फिशरीजचा जो विषय आहे कुठल्या तरी LED आणि त्या विषयाचा काहीतरी तो विषय आहे, बरोबर आहे. तुम्हाला जर आठवत असेल LEDच्या विरोधात आम्ही ती बोट म्हणजे 15 लाखाची बोट आम्ही 90 लाखाचा फाईन लावा हे सांगणारा निलेश राणेच होता. मी कधी कोणाला प्रोटेक्शन मिळावं चुकीच्या कामाला असं कधी केलं नाही, कधी करणार नाही. त्याच्यासाठी मला लोकांनी निवडून दिलेलं नाही. जे पारदर्शक आहे तेवढं मी लोकांसमोर ठेवतो. आता झालंय काय माझ्या आमदारांचं, त्यांच्याकडे आता वेळ भरपूर आहे पण ते वेळ चांगल्या कामांसाठी उपयोगात आणत नाही. नेगेटिव्ह कुठे आहे, नेगेटिव्ह काय करता येईल त्याच्यासाठी त्यांचा पूर्ण वेळ जातो. माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत, त्यांना त्यांचे प्रयत्न करू दे. कारण का मुळात काय मला एवढं लक्षात आलंय त्यांना द्यायचं काय नाही, त्यांना फक्त काही विषय खेळवत बसायचे. ज्या माणसाला द्यायचं असतं ना तो सांगतो हे घ्या, हे मी माझ्याकडून दिलेलं आहे. 10 वर्षामध्ये मागच्या त्यांनी काय दिलं मतदारसंघाला हे मी एकदाही बघितलेलं नाही. आता त्यांना डिस्टर्ब करायचा आहे मतदारसंघ, करू दे, माझं काय म्हणणं नाही. आम्ही समर्थ आहोत या सगळ्या विषयाला हँडल करायला. पण कुठलाही विषय पारदर्शकपणे आम्ही जो काय सोडवतोय तो मागच्या 10 वर्षात का झाला नाही याचे कधीतरी तुम्ही त्यांना प्रश्न विचारा. त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. त्यांनी अजून टीका करू दे. मला असं वाटतं ते जेवढे माझ्यावर टीका करतात तेवढं माझं चांगलंच होतं म्हणून त्यांनी माझ्यावर टीका करू दे, मला काही म्हणणं नाही. 10 तारखेचा मोर्चा कशासाठी आहे एकदा त्यांनी स्पष्ट जाहीर करावं की मागच्या 10 वर्षामध्ये तुम्ही काय केलं या विषयासाठी आणि मोर्चा कुशल काढा. सावंतवाडी तालुका पत्रकार संघाची विशेष सर्वसाधारण सभा पर्णकुटी शासकीय विश्रामगृह इथं पार पडली. यावेळी जिल्हा पत्रकार संघ कार्यकारिणी तालुका पत्रकार संघाचा प्रतिनिधी निवडण्याबाबत चर्चा करून ज्येष्ठ छायाचित्रकार अनिल भिसे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. जिल्हा कार्यकारिणीचे तत्कालीन सहसचिव तथा सदस्य कैलासवासी प्रवीण मांजरेकर यांच्या निधनानं रिक्त झालेल्या जागेसाठी तालुका पत्रकार संघाचा प्रतिनिधी निवडण्याबाबत सावंतवाडी तालुका पत्रकार संघाची विशेष बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत ज्येष्ठ छायाचित्रकार अनिल भिसे यांची या जागी बिनविरोध आणि एकमतानं निवड करण्यात आली. भिसे यांना यावेळी पत्रकार संघाकडून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी जिल्हा कार्यकारिणीचे खजिनदार ॲडव्होकेट संतोष सावंत, तालुका सचिव विजय राऊत, खजिनदार रामचंद्र पुराळकर, सहसचिव विनायक गावस, ज्येष्ठ पत्रकार अभिमन्यू लोंढे, सागर चव्हाण, सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष अमोल टेमकर, माजी तालुकाध्यक्ष हरिश्चंद्र पवार, विजय देसाई, पत्रकार उमेश सावंत, काका
भिसे, दीपक गावकर, रुपेश शिराग, जतीन भिसे, प्रसन्न राणे, मंगल नाईक जोशी, अनुजा कुलकर्णकर, भुवन नाईक, प्रणव तारी आदी उपस्थित होते. सिंधुदुर्ग प्रेस क्लबचे अध्यक्ष अनंत जाधव यांनीही अनिल भिसे यांची भेट घेत अभिनंदन करत त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी तालुक्यातील अन्य पत्रकार देखील उपस्थित होते. कणकवली शहरात नेहमीच सर्व्हिस रस्ते आणि चौकात लागणाऱ्या गाड्यांमुळे मोठी वाहतूक कोंडी होते, तर आचरा रस्त्यावर अवजड वाहनं आणि रस्त्याला पडलेल्या खड्ड्यांमुळे मोठी वाहतूक कोंडी होत असल्यानं नागरिक त्रस्त झाले. नेमकी ही कोंडी कधी सुटणार असा प्रश्न नागरिक विचारतात. याचा आढावा घेतलाय कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. कणकवली शहरात वाहतूक कोंडीचा मोठा प्रश्न उद्भवत आहे. कारण बघतोय की कणकवली शहरात पटवर्धन चौकामध्ये नेहमी वर्दळ असते आणि मोठ्या प्रमाणात वर्दळ असल्यामुळे वाहतूक कोंडी होते. आपण बघतो त्याच बाजूला हा आचरा रस्ता आहे. आचरा रस्त्यावर देखील नेहमी वाहतूक कोंडी होते आणि याच रस्त्यावर काही अंतरावर गेलं तर मोठे खड्डे देखील आहेत आणि त्यामुळे वाहतूक कोंडी होते असं एकंदरीत काही नागरिकांचं म्हणणं आहे. त्याच दृष्टिकोनात आपण बघतोय की सध्या हे मोठी जी अवजड वाहनं असेल किंवा इथून जाणारी कार हे आहेत यामुळे आणि रिक्षा स्टँड देखील आहे त्यामुळे खूप मोठी वाहतूक कोंडी या ठिकाणी एकंदरीत होताना दिसते आहे. तशाच पद्धतीनं हा जो चौक आहे या ठिकाणी देखील काही वाहनं उभी असतात चौकामध्ये. पोलीस असतात, पोलीस सांगतात देखील, फाईन देखील मारतात, पण ज्यावेळी पोलीस नसतात त्यावेळी ही वाहतूक कोंडीचा सामना हा नागरिकांना करावा लागतोय. आपण बघितलं काही दिवसापूर्वी ज्यावेळी बस स्टँड समोर एक वाहन उभं करून चारचाकी वाहन उभं करण्यात आलेलं होतं आणि त्यामुळे नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला होता. जी बस होती ती बस देखील जाण्यासाठी रस्ता नव्हता, त्यामुळे अर्धा पाऊण तास वाहतूक कोंडी ही वाहतूक खोळंबली होती आणि त्यामुळे नागरिकांनी स्वतः कार उचलून रस्त्याच्या बाजूला सर्व्हिस रस्त्याला ठेवली होती. एकंदरीत सगळी जी परिस्थिती पाहिली की ह्या सध्याच्या या चौकामध्ये वाहतूक कोंडी मिळते. नगरपंचायतने बॅनर देखील लावला 100 मीटरला वाहने उभी करून आहेत. एकंदरीत नागरिक आहेत, काय सांगाल? वाहतूक कोंडी नेहमी होते आपल्या इथे कसं होतं माहिती आहे, जो खड्डे पडले ना आच्या रस्त्याला त्याला लई मोठे मोठे खड्डे पडले आहे. तुम्ही जाओ स्पॉट्स जगह पे जाओ, तुम्ही बघत इथे कसं खड्डे पडले. त्यासाठी रोज डेली का ट्रॅफिक आहे. इथून थिएटरपर्यंत जायला 15 ते 20 मिनटं लागतं आम्हाला. असा त्रास होतो आणि कमरेचं लई बेकार परिस्थिती होतं डेली के डेली. तुम्ही स्वतः जाऊन पाहणी करा, जगह पे जाओ आणि बघा, तुम्हाला समजणार. मला एकटाच त्रास नाही होता, पूर्ण जेव्हा हे रस्त्याला जातं त्यांना सगळ्यांना त्रास होतो हे रस्त्याचं. असं माझं म्हणणं आहे, लवकरच लवकर तो रस्तो करला पाहिजे. वाहतूक कोंडीचा नेहमी सामोरा रस्ता देखील हे आहे. एकंदरीत बघतोय की हा जो रस्ता गजबजलेला असतो, नेहमी गजबजलेला असतो आणि रोज ये जा असते. मोठी वाहनं, अवजड वाहनं असतील, हलकी वाहनं असतील किंवा चारचाकी वाहनं असतील आणि या ठिकाणी ही सध्या जी वाहनं लावली असतात, पोलीस काही वेळा असते इथे असतं आणि ते प्रत्येक वाहनधारकांना सांगतात, त्यांच्यावर फाईन देखील करतात. पण आता पोलीस प्रत्यक्षात सध्या बघितलं तर पोलीस इथे उपलब्ध नाही आहेत. सर्व्हिस रस्त्यावर देखील अशीच परिस्थिती आहे. गाड्या लावून जातात. आता मुंबईकर चाकरमानी मोठ्या प्रमाणात यायला लागल्या आहेत आणि गाड्या लावून जातात आणि गाड्या लावण्यामुळे मोठी वाहतूक कोंडी सामना करावा लागतो आहे. नगरपंचायत प्रशासन भूमिका घेत आहे. पोलिसांनी देखील दखल घेण्याची गरज असल्याचं बोललं जातं. पण सध्या तरी बघतोय की आपण कशा पद्धतीने ही वाहतूक कोंडी आपण माझ्या पाठीमागे कशा पद्धतीने सुरू आहे हे एकंदरीत कणकवलीच्या नागरिकांना पाहायला मिळतं आहे. लवकरात लवकर ही वाहतूक कोंडी सुटावी, नागरिकांच्या समस्या सुटाव्यात अशी एकंदरीत नागरिक मागणी करताना आपल्याला इथे दिसत आहेत. कॅमेरामन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकणसाद लाईव्ह, कणकवली. MNGL गॅस पाईपलाईनसाठीच्या खोदकामाच्या दरम्यान सालईवाडा भागात पाणी बाहेर येऊ लागलं. यामुळे पाईपलाईन फुटल्याची भीती निर्माण झाली. दरम्यान गॅस लाईन टाकत असताना पाण्याच्या पाईपलाईनचा जॉईंट सुटल्याचं उपस्थित ठेकेदाराकडून सांगण्यात आलंय. पाणी पुरवठा विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी येत ती दुरुस्त केली. दरम्यान आपले प्रतिनिधी म्हणून प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट नगरपंचायतनं नेमले आहेत. मात्र नियोजनाचा अभाव असल्यानं असे काही प्रकार घडताना दिसत असून भूमिगत वाहिन्यांच्या मॅपिंग प्रशासनाकडे नाही का असा सवाल उपस्थित होतोय.
सावंतवाडी शहरातील मच्छी मार्केटच्या दुरवस्थेकडे नगर परिषद प्रशासनाचं लक्ष वेधून देखील दुर्लक्ष होत आहे. प्रभारी मुख्याधिकारी विनय गौंडकर यांना 1 महिन्यापूर्वी या समस्या सांगून त्यानंतर त्यांच्याकडून मच्छी मार्केटची पाहणी देखील करण्यात आली. मात्र केवळ पोकळ आश्वासनं त्यांच्याकडून दिली गेलीत. मार्केटमधील गटारांवरील लोखंडी जाळ्या तुटल्यानं नागरिकांचे पाय अडकून कालच एका वयोवृद्ध व्यक्तीसह नागरिक तिथं पडून जखमी झालेत. नगर परिषदेचे कर्मचारी देखील घसरून पडल्यानं जखमी झालेत. त्यामुळे याला जबाबदार कोण असा सवाल नगरसेवक देव्या सूर्याजी यांनी उपस्थित केलाय. मच्छी मार्केट येथील या समस्यांवर प्रशासनाचं पूर्णतः दुर्लक्ष होत आहे. मार्केटमधील गटारांवरील लोखंडी जाळ्या तुटल्यानं नागरिकांचे पाय अडकून अपघात होण्याचे प्रमाण वाढलंय. कालच एका वयोवृद्ध व्यक्तीसह अन्य काही नागरिक इथं पडून जखमी झालेत. या गंभीर प्रकारामुळे प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त होत असून तातडीनं डागडुजी करण्याची मागणी केली जाते. दरम्यान नगरसेवक देव्या सूर्याजी यांनी याबाबत मुख्याधिकारी यांची भेट घेत निवेदन दिलं होतं. त्यानंतर मुख्याधिकाऱ्यांनी स्वतः मच्छी मार्केट परिसराची पाहणी केली होती. मात्र त्यानंतर देखील परिस्थिती न बदलल्यानं देव्या सूर्याजी यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या अपघातांना जबाबदार कोण असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. सावंतवाडी नगर परिषदेच्या मालकीचे अद्ययावत मच्छी मार्केट शहराच्या मध्यवर्ती भागात आहे. काही वर्षांपूर्वीच या मार्केटचं नूतनीकरण करण्यात आलं होतं. मात्र त्यानंतर देखभालीच्या अभावामुळे याची दुरवस्था झाली आहे. मासळी धुण्याचे घाण पाणी वाहून जाण्यासाठी असलेल्या गटारांवरील लोखंडी जाळ्या अनेक दिवसांपासून तुटलेल्या अवस्थेत आहेत. तसेच फरशा तुटल्याची अवस्था आहे. या उघड्या जाळ्यांमुळे मार्केटमध्ये येणाऱ्या ग्राहकांना आणि विक्रेत्यांना जीव मुठीत धरून वावरावं लागतंय. वारंवार होणाऱ्या अपघातांची माहिती असूनही प्रशासन कोणतीही कारवाई करताना दिसत नाही. एखाद्या मोठ्या अपघाताची वाट न पाहता प्रशासनानं याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन तात्काळ नवीन जाळ्या बसवाव्यात आणि मार्केटची डागडुजी करावी अशी आग्रही मागणी नागरिक आणि मच्छी विक्रेत्यांकडून केली जाते. तहसीलवासियांना ज्या ठिकाणी वाळू उपसा नको तिथं वाळू उपसा होणार नाही असं जिल्हाधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत ठरलं असल्याचं आमदार निलेश राणे यांनी स्पष्ट केलंय. आज सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये CRZ आणि तळाशीलचा जो विषय, तळाशील गावाचा जो विषय सुरू आहे त्या संदर्भात बैठका झाल्या. जिल्हाधिकारी मॅडम यांनी मागच्या काही दिवसांपासून CRZ संदर्भात अनेक बैठका घेतल्या. त्यानंतर आज आमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये एक सकारात्मक बैठक आज पार पडली. पहिला विषय तळाशीलचा. तळाशील गावातली लोक काही विषयासाठी आंदोलनाला बसली होती आणि त्या विषयाचं जी चर्चा होती त्यासाठी गावातले ग्रामस्थ काही प्रमुख मंडळी आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आले. आमच्या सगळ्यांसमोर त्यांनी व्यथा मांडल्या आणि तोडगा म्हणून, उत्तर म्हणून आम्ही त्यांना जे सांगितलं की तळाशील गावामध्ये जे त्यांना नको आहे, वाळू उपसा नको आहे, त्यांना जिथे
जमीन काही ठिकाणी खचते त्याचं त्यांना उत्तर हवं आहे. आणि असे 2-3 प्रमुख विषय त्यांच्या मनामध्ये होते ते त्यांनी बोलून दाखवले. वाळू उपसा तिथे होणार नाही याची 100% गॅरंटी आम्ही प्रशासनाने दिली आणि लोकप्रतिनिधी म्हणून मी दिली. कारण का तो नोटिफाईड स्पॉट आहे जिथे वाळू उपसा होऊ शकत नाही. आणि जे आता मी 4 वाजता तळाशील गावामध्ये स्वतः जातोय, बाकीच्या त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यांचा मूळ विषय होता एक FIR व्हावा. काही ठिकाणी मला वाटतं 2 दिवसापूर्वी 2 बोटी तिथून अचानकपणे निसटल्या. तर गावाचं म्हणणं होतं की त्याच्यावर FIR झालेला नाही. तर मॅरिटाईम बोर्डाचे अधिकारी तिकडे होते. मी त्यांना सांगितलं की त्याच्यावरती तुम्ही FIR जरी तुम्हाला नावं माहीत नसली तरी कारवाईची सुरुवात म्हणून तुम्हाला FIR नोंदवावी लागेल आणि तशी FIR आता आज उद्यामध्ये ती नोंद होईल. आणि बाकी असे अनेक विषय, बंधाऱ्याचा विषय त्याच्यामध्ये निघाला. बंधारा जो ऑलरेडी सँक्शन आहे, काही लोकेशन जिथे जास्त लक्ष देणं गरजेचं आहे, काही स्पॉट जे पूर्ण झालेले आहेत ते आता सगळे बघायला मी आता जाणार आहे. सकारात्मक मीटिंग झाली, व्यवस्थित सगळ्यांना प्रशासनाच्या माध्यमातून जे काही सांगायचं होतं ते आम्ही सांगितलं. आणि आता गाव एकत्र मिळून आम्हाला इकडे भेटणार आहे 4 वाजता. दुसरा विषय होता CRZचा. लोकप्रतिनिधी अधिकारी ग्रामस्थांसोबत आहेत अशी ग्वाही आमदार निलेश राणे यांनी तळाशील वासियांना दिली. त्यानंतर तळाशील वासियांनी हे आंदोलन स्थगित केलं. कालावल खाडीपात्रात रेवंडी समोर होणाऱ्या अनधिकृत वाळू उपशा विरोधात तळाशील ग्रामस्थांनी 30 मार्च पासून आंदोलन सुरू केलंय. 4 दिवसांपूर्वी ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेत खाडीपात्रात होडीत बसून तसेच किनाऱ्यावर बसून हे आंदोलन सुरू ठेवलं होतं. वाळू उपशावरील कारवाईबाबत ग्रामस्थांच्या मागण्यांची दखल महसूल, बंदर तसेच पोलीस प्रशासन घेत नसल्यानं हे आंदोलन अधिक तीव्र बनलं होतं. आमदार निलेश राणे यांनी आंदोलनस्थळी भेट दिली. लोकप्रतिनिधी अधिकारी ग्रामस्थांसोबत आहेत असा शब्द आमदार निलेश राणेंनी दिलाय. गावामध्ये ज्या विषयासाठी आपण इथे सगळे जमलेलो आहोत त्या विषयाची मीटिंग आज सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपल्या काही प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये तिथे पार पडली. मला वाटतं केळुसकर साहेब आपण तिथे होतात आणि आपले काही प्रमुख मंडळी तिकडे होती. आपण ताई आपणही होता. आणि तेव्हा ज्या गोष्टी चर्चेमध्ये आल्या ते सांगण्यासाठी आम्ही सगळे इकडे प्रशासनातून प्रांत मॅडम असतील, तहसीलदार मॅडम असतील, पुजारी मॅडम, सर्व आम्ही सगळे, आमचे दत्ता सामंत साहेब तर मला वाटतं दुसऱ्यांदा किंवा तिसऱ्यांदा आपल्या समोर इकडे येत आहेत. मुळातच आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे की प्रशासन असू दे, लोकप्रतिनिधी असू दे, सत्ताधारी कोणी आमच्यातले, हे सगळे तुमच्या बरोबर आहोत. त्याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. कोणी मनामध्ये शंका बाळगू नका की इकडे काय तुमच्या विरोधात होईल आणि आम्ही ते होऊ देऊ, असं होणार नाही. एवढं मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगू इच्छितो. ज्या गोष्टी चर्चेमध्ये आल्या, मी फक्त तो मुद्दा, एक माझा चष्मा, जे मुद्दे चर्चेमध्ये आले त्यामध्ये कालावल खाडीमध्ये तळाशील समोर शेलटी जेटी ते सर्जेकोट बंदर या भागात कोणत्याही प्रकारचं अनधिकृत व अधिकृत वाळू उपसा होऊ नये याचे लेखी हमीपत्र आम्हाला द्यावे. माझं प्रांत मॅडमशी जे बोलणं झालं, प्रांत मॅडम इथे आता आहेत, तिथे कसलंही नोटिफिकेशन वाळू संदर्भात की तिथे वाळू उपसा होईल असं नोटिफिकेशन आपल्याकडे नाही. इथे वाळू उपसायला परवानगी नाही आणि ती वाळू उपसायला परवानगी मी असेपर्यंत मिळणार नाही, एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि त्याबद्दल मी प्रांत मॅडम यांचंही कौतुक करतो, कारण का त्यांनी हा स्टँड योग्य टायमाला घेतला नसता तर आता हा विषय अजून चिघळला असता. पण जेव्हा माझी आणि त्यांची चर्चा झाली तेव्हा हेच ठरवण्यात आलं की इकडे वाळू उपसायला परवानगी नाही आणि इथे वाळू उपसायला परवानगी मिळणार सुद्धा नाही, म्हणून तुम्ही त्याची काळजी करू नका.
तुम्हाला जे हमीपत्र पाहिजे असेल ते हमीपत्र आम्ही तुम्हाला देऊ. ते काय आता मी एकदा बोलल्यानंतर जर तुम्हाला पाहिजेच असेल तर तेही देऊ. पत्राला काय ते तुम्हाला मी केळुसकर साहेबांना तेव्हाही सांगितलं होतं, तुम्हाला तिकडे पाहिजे तुम्हाला तिकडेही दिलं असतं. तो काय विषय नाही. हमीपत्राचा विषय काय, ते कागद आहे, कधी दिलं. पण एकदा शब्द दिला आणि जर तो ठेवला नाही तर मला परत तुमच्याकडे यायचंच आहे. मी कुठल्या तोंडाने तुमच्याकडे येणार. म्हणून आम्ही जे आता इथे सांगून जाऊ ते जे करणार तेवढंच सांगणार, त्याच्या पलीकडे मी काही सांगणार नाही. इथे वाळू उपसा तुम्हाला नको आहे, त्याचं नोटिफिकेशनच नाहीये. इथे वाळू उपसाला परवानगीच नाहीये, ती होणार नाही म्हणजे नाही. एवढं तुम्हाला आज या निमित्ताने मी सांगतो. त्या 2 बोटी पकडल्या गेल्या होत्या. आता केळुसकर साहेब तिकडे समोर होते, सगळे अधिकारी होते. मी त्यांना मॅरीटाईम बोर्डाच्या अधिकाऱ्याला समोर आणलं आणि त्यांना काय सांगितलं की तुम्हाला ती FIR घ्यायला लागेल. बरोबर आहे की नाही. आता काही ठिकाणी जिथे जसा विषय क्राईमचा असतो, कुठलाही क्राईम घडतो आणि क्राईमच्या ठिकाणी जर कोण काय सापडलं नाही, ती व्यक्ती तिकडे पकडली गेली नाही किंवा संशयित आरोपी म्हणून जी FIR बनवावी लागेल ती FIR मी बनवायला सांगितले. खरं की खोटं? तसं मी त्यांना, कारण का संशयित आरोपी म्हणून आपल्याला ती FIR करावी लागेल. ती FIR ची कॉपी पण जशी आज ते FIR बनवायला घेतील ती तुम्हाला 2 दिवसामध्ये FIR ची कॉपी तुम्ही कधी जाऊन बघू शकता. तर संशयित आरोपी म्हणून आपण ती FIR घ्यायला सांगितलेली आहे. तर ती FIR देखील आपण 2 दिवसामध्ये ती तुम्हाला कधी पोलीस स्टेशनमध्ये गेलात तर तुम्हाला ती बघायला मिळेल. ज्या अधिकारी यांनी वाळू बोटीचा पंचनामा करतो असं सांगून आजपर्यंत ती बोट जप्त केली नाही, अशा मॅरीटाईम बोर्डाचे अधिकारी यांच्यावर विभागीय चौकशी लावण्यात यावी. आता जशी कारवाई आपल्याला काय मला सांगायचं, जशी कारवाई पोलिसांची पूर्ण होईल, संशयित आरोपी कोण होता, किती होते, त्याच्या मागे कोणाचं नेक्सस होतं, कोणाची टीम होती, तर पंचनामा करून ती बोट का जप्त झाली नाही त्याच्यासाठी कोण जबाबदार आहे, तो अधिकारी, मॅरीटाईम बोर्ड आणि पोलीस प्रशासन हे एकत्र मिळून त्याच्यावरती निवारा काढतील. एकदा FIR झाली, क्राईम रजिस्टर झाला, त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टीचा शोध लागतो आणि तो शोध लागल्यावर तुम्हाला ताबडतोब तो सांगण्यात येईल. कोणालाही ह्याच्यामधून आपण मोकळं सोडणार नाही. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. वैभववाडीतील गोळीबाराचा गुंता वाढला. आमदार निलेश राणेंचा शब्द, तहसीलवासियांचं आंदोलन थांबलं आणि स्वयंपाकघरात शिरला बिबट्या. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय. धन्यवाद.